नमस्कार, मी पद्मावती। आज मी तुम्हाला उपासाची कच्च्या केळ्याची भाजी दाखवत आहे। तर त्याचे साहित्य मी सांगते। इथे मी 3 कच्ची केळी सोलून कापून घेतली आहेत। अर्धा चमचा मीठ, 2 चमचे ओल्या नारळाचं खोबरं आणि 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत। फोडणीसाठी शेंगदाणा तेल, शिजवण्यासाठी पाणी। तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे। कढई गरम झाली आहे। आता मी 2 चमचे शेंगदाणा तेल घालत आहे। तुम्हाला तूप घालायचं असेल तर तुम्ही तूपही घालू शकता। तेल गरम होईपर्यंत आपण थांबूया। तेल गरम झालेलं आहे। आता मी मिरच्या घालत आहे। मिरच्या चांगल्या तडतडल्या आहेत। आता आपण कच्ची केळी घालूया। शिजवण्यासाठी पाणी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपण। मी इथे अर्धा चमचा मीठ घालत आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे। तर आता मी कढईवर ताट ठेवते आणि 10 मिनिटं थांबूया। आता भाजी शिजली काय ते बघूया। 10 मिनिटं झालेली आहेत बरोबर। हे बघा, आपली भाजी छान शिजलेली आहे। तर 3 कच्च्या केळीला मी बरोबर 2 वाटी म्हणजे मोठा अर्धा ग्लास म्हणजे 2 वाटी मी पाणी घालून छान शिजवलेले आहे भाजी। आता मी ओल्या नारळाचं खोबरं वरून घालत आहे। तुम्हाला फोडणीला जिरं घालायचं असेल तर जिरंही घालू शकता। आम्ही उपासाला जिरं खात नाही। तर केळ्याची भाजी झालेली आहे। आता मी गॅस काढत आहे। तर अशा पद्धतीने उपासाची केळ्याची भाजी करतात। तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।